मी जेव्हा तिथे लपून होते तेव्हा मी जूनच्या शिरकाणाचा विचार करत होते. तिथेही लहान मुलं होतीच ना, आणि त्यातलीही काही वाचली, मी तोच विचार करत होते. हमासचे कट्टरतावादी आजूबाजूच्या लोकांना ठार करत असताना शायली अटारी आणि त्यांचं बाळ शाया 27 तास लपून राहिले. मी तिथे झुडपांमध्ये लपून राहिले कारण ते आमच्या दिशेने गोळीबार करत होते. ते एका बाळावर गोळ्या झाडत होते. हल्लेखोरांनी पहाटेच्या वेळी इस्रायल सीमेवरच्या प्रदेशावर हल्ला केला. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर लोक बोलत होते, आमच्या घराबाहेर काही लोक जमलेत आणि त्यानंतर गोळीबाराचा आवाज यायला लागला. 3 मिनिटांनंतर आमच्या गावात दहशतवादी घुसल्याचं लोकांनी सांगितलं. यहाव आणि मला हे आमच्या घराकडे येताना ऐकू आलं. यहाव आणि मला ते आमच्या घराकडे येताना ऐकू आलं. ते आमच्या खिडकीबाहेरच होते. ते मोठ्या संख्येने येत होते. ते हळूहळू पुढे येत होते आणि ताल ताल म्हणत होते. अरेबिक मध्ये याचा अर्थ या या असा होतो. मी आणि यहावने एकमेकांना गप्प राहण्याची खूण केली जेणेकरून आमचा आवाज ऐकू येणार नाही. त्याने दार बंद केलं आणि मी बाळाला घेतलं. मग यहावने माझ्याकडे क्षणभर पाहिलं. त्याने त्यांच्यावर दरवाजा ढकलला आणि त्यांच्याशी वाद घालू लागला जेणेकरून मी पळून जाऊ शकेन. अनेक तास त्यांचा शोध सुरूच होता. मी अनेक दारं ठोठावली पण लोकांना वाटलं दहशतवादीच आहेत. मी एका आडोशाला जाऊन माझ्या बाळाबरोबर लपले. पुन्हा ताल तालचा आवाज ऐकू आला. शेकडो लोक येत आहेत असं वाटलं. मोठ्या प्रमाणात बॉम्बिंग आणि गोळीबार होत होता. आयुष्यात कधी अशा प्रसंगाची कल्पना केली नव्हती. मी पळाले तेव्हा बाहेर कुणीच नव्हतं. मला वाटलं फक्त ते दहशतवादी जिथे आहेत. मी काही काळ वाट पाहिली. मला वाटलं लष्कर मदतीला येईल पण कुणीच आलं नाही. एका घराबाहेर कॅमेरा होता. त्यांनी त्यात पाहिलं की मी दहशतवादी नाही. त्यांनी बाहेर येऊन मला मदत केली. एका सुरक्षित ठिकाणी नेलं. त्यांच्या मुलांसाठी ठेवलेल्या पाण्याच्या 2 बाटल्या मला दिल्या. त्यानंतर 27 तास आम्ही अन्न पाण्याशिवाय तिथेच अडकून पडलो. दरवेळी शाळा रडायला लागली की मला वाटायचं आता गोळीबार होईल. माझा देश, माझं सरकार त्यावेळी कुठे होतं मला काहीच कल्पना नाही. आम्ही एकमेकांशी लढत होतो. ते शक्तिशाली होते, आम्ही हतबल. तुम्ही जेव्हा एकमेकांशी लढत असता तेव्हा बाकीचे धोक्याचे इशारे दिसत नाहीत. हल्लेखोरांना अडवून धरणारा शायलीचा नवरा यहाव वायनर हल्ल्यानंतर काही दिवसांनी मृतावस्थेत सापडला.